रावची सागाता किती रे आहे तो सॉरी म्हणले बरे सॉरी म्हणलं ना तुला किती रे हा किती तू मुनेस कितलं बोल रे आवय किती रे तुझे असलं मुने सारखं भेटा तू मुनेस म्हणला काय बरे आता कोण त्याची काल तू तर तू इलेक्शनात बसलो ना आवय हाला निवडवण्या कमरे हा किती रे ते आम्हाला बाई किती रे तो मुनेस किती सारखं भांगार बरे तू किती बोल रे आवय तुझे असलं आमको मुनीस भेटता किती रे तू मुनीस सारखं भांगार बरे आता बघा छान कसले का माझ्याकडे तुका असले कसले का माझ्याकडे असले तू कानाला येला किती रे तू किती म्हणे तू आय तो चांगला ना हांव ब्युटी पार्लर घालता म्हणून मुगे सक्सेसफुल झाले बरं ते तेका लागून तुका सांगो येला किती रे चोडू पहिले हाडलाची आहे कसली रे आवय गोयची ना गोयची कथा येते लग्न म्हणतात हांवें ब्राझीलाच्यान हाडलाय मग चोडू किती रे बेस्ट मरे राजीने बघा सारखी आवय आका दाखवूक तू ताका हांगा हाडटले आवय दाखोवपा हाडटा ना मग ह्या चोडवा चोयल्यार पिशे जाता मरे तूं पुण्या कांड्याच्या ना किती रे म्हाका चोय तांकां दाखोवपाक 2000 दीस पडटले 2000 किती रे आमचें नांव कितें जातालें आमकां म्हाल बरो मेळ्ळ्या पूण न्ही आमकां तुवें कांय दिलो ना मुगो हांवें तुवें बीन घेयलें म्हणून किती रे आमकां ओटोवप अरे तू काय भिये नाका फाल्यां आमचो एंगेजमेंट आसा तिंगा तुका जाय तितले पिया नी मोड आवय मेळटा मुगो आमी तेका रावताय ही आगो हाल कितला येवं अरे तुका जाय तितले आवय आसतना